तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। नुकताच एका जोडीनं आपल्या रिलेशन बद्दल माहिती दिली आणि चाहत्यांना सुखद धक्का दिला। ही जोडी अर्थात लिटिल चॅम्प्स प्रथमेश लगाटे आणि मुग्धा वैशंपायन। ही क्यूट जोडी कोकणात आली होती। सावंतवाडीतील स्वयंभू देवस्थान ओटवणे रवळनाथ मंदिराला त्यांनी भेट दिली। सारेगमप लिटिल चॅम्प्स या झी मराठी वाहिनीवरील प्रसारित झालेल्या कार्यक्रमातून घरोघरी पोहोचलेली पंचरत्न अर्थात आर्या आंबेकर, कार्तिकी गायकवाड, रोहित राऊत, रत्नागिरी चिपळूणचा प्रथमेश लगाटे आणि मुग्धा वैशंपायन आमचं ठरल्याचं सांगत रिलेशन बद्दल माहिती देणारी महाराष्ट्रातील क्यूट जोडी म्हणून समोर आलेल्या मुग्धा आणि प्रथमेशनं सावंतवाडीतील स्वयंभू देवस्थान ओटवणे रवळनाथ मंदिराला भेट दिली। मंदिराचा इतिहास आणि देवस्थानाविषयी माहिती जाणून घेतली। मुग्धा आणि प्रथमेशच्या ओटवणे भेटीचं निमित्त होतं गाभाऱ्यातील गाणं या सिरीजचं। या सिरीजसाठी आणि प्रथमेश लगाटे याच्या शिवश्रावणी या सिरीजसाठी सध्या मुग्धा आणि प्रथमेश विविध पुरातन ऐतिहासिक मंदिरांना भेट देत मंदिराचा परिसर शूट करत आपल्या सिरीजच्या माध्यमातून मंदिराचा इतिहास आणि पुरातन मंदिरांचा अनमोल ठेवा प्रेक्षकांसमोर आणताय। ओटवणे रवळनाथ मंदिर इथंही गीत गाऊन शूटिंगचा समारोप झाला। जय शंकरा गंगाधरा जय शंकरा गंगाधरा जय शंकरा गंगाधरा गौरी हरा गिरिजावरा गौरी हरा गिरिजावरा विपदा हरा शशि शेखरा विपदा हरा। तो कानपुरा जास्त आवाज काढतो एकदा चेक कर। दत्त माझी माता दत्त माझा पिता दत्त माझी माता दत्त माझा पिता बहीण बंधू चुलता दत्त राज बहीण बंधू चुलता दत्त राज दत्त माझी माता
दत्तराज मजसी आधारी दत्तराज दत्त माझी माता दत्त माझा पिता दत्त माझी माता दत्त माझा पिता एका जनार्दनी दत्त हा विसावा एका जनार्दनी दत्त हा विसावा न विचारिता जावे त्याच्या गावा दत्ता तुझा दारी गातो मी अभंग दत्ता तुझा दारी गातो मी अभंग दत्ता तुझा दारी गातो मी अभंग वेडी माझे मन तुझा पायी दंग वेडे माझे मन तुझा पायी दंग दत्ता तुझा दारी गातो मी अभंग दत्ता तुझा दारी गातो मी अभंग वेडे माझे मन तुझा पायी दंग वेडे माझे तुझा पायी दंग नित्य जीवनिया घडो सदा सेवा नित्य जीवनिया घडो सदा सेवा नित्य जीवनिया नित्य जीवनिया घडो सदा सेवा नित्य दत्त नाम मुखी वसो देवा नित्य दत्त नाम मुखी वसो देवा तुझा भजनात मन हो गोदंग तुझा भजनात मन हो गोदंग तुझा भजनात मन हो दंग वेडे माझे मन तुझा पायी दंग वेडे माझे मन तुझा पायी दंग दत्ता तुझा दारी गातो मी अभंग दत्ता तुझा दारी गातो मी अभंग संसार सागरी गांजलो मी भारी संसार सागरी गांजलो मी भारी घालितो साकडे दत्ता ताकारी घालितो साकडे दत्ता ताकारी भवसागराचे तोडी भवबंध भवसागराचे तोडी भवबंध वेडी माझे मन तुझा पायी दंग वेडी
दत्ता तुझ्या दारी गातो मी अभंग, दत्ता तुझ्या दारी गातो मी अभंग, दत्ता तुझ्या दारी, दत्ता तुझ्या दारी, दत्ता तुझ्या दारी, दत्ता तुझ्या दारी गातो मी अभंग, गातो मी अभंग, गातो मी अभंग. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ मंदिर परिसरात उपस्थित होते. देवस्थानच्या वतीनं देवस्थान प्रमुख रवींद्रनाथ गावकर यांच्या हस्ते त्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच सावंतवाडी शहरातील भटवाडी इथं सुमारे 350 वर्षांपूर्वीच्या विठ्ठल मंदिर आणि कोकणातील पहिल्या दत्त मंदिरात या दोघांनी भेट दिली. नुकतीच त्यांनी आपल्या रिलेशन बद्दल कबुली दिली आहे. तर लवकरच ही जोडी विवाह बंधनात अडकणार असून सोशल मीडियावर देखील चर्चेत आहे. सावंतवाडीत आलेल्या आणि मोठ्या झालेल्या लिटिल चॅम्प्स सोबत अनेकांनी सेल्फी आणि फोटोही घेतले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.